नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल मॅथ्स बाय समित देशमुख मध्ये. आपण आज सुरू करतोय एक्सरसाइज 2.4 मधलं एक्झाम्पल नंबर 17. सो ऑब्झर्व द कंडिशन इन द एक्झाम्पल. अ बॉक्स विथ स्क्वेअर बेस इज हॅव अन ओपन टॉप. मग आता इथे बेस कशासारखा आहे? स्क्वेअर सारखा. स्क्वेअर बेस आहे म्हणजे तिच्या सगळ्या साईड इक्वल असतील. एक साइड जर आपण एक्स ने डिनोट केली या स्क्वेअर बेसची, स्क्वेअर आहे म्हणजे ऑल साइड्स आर इक्वल. बेस इज लाईक व्हॉट? स्क्वेअर. तर ही साइड मी एक्स ने डिनोट केली म्हणजे लेंथ एक्स ने डिनोट केली तर ऑटोमॅटिकली ब्रेडथ काय होईल? एक्स. आता राहतो तिसरी डायमेन्शन. तर तिसरी डायमेन्शन कोण असते? हाईट. हाईट लेट अस डिनोटेड बाय वाय. आता परत बघा क्वेश्चन काय आहे. द सरफेस एरिया ऑफ बॉक्स इज 192 स्क्वेअर सेंटीमीटर. मग सरफेस एरिया दिलेला आहे. सरफेस एरिया इज गिवन टू अस 192 स्क्वेअर सेंटीमीटर. ही गिवन कंडिशन आहे. आणि क्वेश्चन काय? व्हॉट शुड बी इट्स डायमेन्शन इन ऑर्डर ऑर दॅट व्हॉल्यूम इज लार्जेस्ट. म्हणजे व्हॉल्यूम हा लार्जेस्ट म्हणजे काय? व्हॉल्यूम मॅक्झिमाइज करायचा आहे. आणि जी गोष्ट मॅक्झिमाइज किंवा मिनिमाइज करायची असते तो असतो आपला एफ ऑफ एक्स. मग ज्यावेळेस आपल्या डायमेन्शन्समध्ये दोन व्हेरिएबल येतात, एक्स आणि कोण? वाय, त्यावेळेस एक कंडिशन असते ज्याच्या मदतीने आपण वायला एक्समध्ये कन्व्हर्ट करतो. आणि इथे ती गिवन कंडिशन कोणती आहे? एरिया. युजिंग दिस गिवन कंडिशन वी विल ट्राय टू कन्व्हर्ट वाय इन टर्म्स ऑफ एक्स. मग जे काही आपण इथे सपोज केलं फिगरमध्ये, पहिले ते लिहून घेऊ. काय सपोजिशन आहे आपलं? लेट एक्स बी द साइड ऑफ स्क्वेअर बेस ऑफ बॉक्स अँड हाईट कशाने डिनोट करतोय आपण? वाय ने. अँड वाय बी द हाईट ऑफ बॉक्स. ए बी इट्स एरिया, व्ही बी इट्स व्हॉल्यूम. देअरफॉर आता आपण काय करू? एरियाची व्हॅल्यू, एरिया इज इक्वल्स टू किती दिलेला आहे? एरिया इज इक्वल टू 192 स्क्वेअर सेंटीमीटर. दिस इज द गिवन कंडिशन. या कंडिशनचा वापर करून पहिले आपण वायला इन टर्म्स ऑफ एक्स कन्व्हर्ट करायचा प्रयत्न करू. आता हीच कंडिशन खूप व्यवस्थित समजून घ्यायची. या बॉक्सला टॉप नाही आहे म्हणजे ओपन टॉप आहे. हा टॉप काय आहे? ओपन. मग आपल्याला सरफेस एरियामध्ये टॉप घ्यायचा नाही आहे. मग एक फेस तर कमी झाला इथे या बॉक्सचा. टॉप ओपन आहे म्हणजे उरलेले किती फेसेस आहे? 4. कोणते 4 फेसेस? हा बेस एक फेस आणि हे जे लॅटरल सरफेस एरिया आहेत ते 4 फेसेस. आता पहिले आपण बेसचा एरिया बघू. बेसचा एरिया होईल एक्स स्क्वेअर, कारण बेसची साईड काय आहे? एक्स. तो एक्स इंटू एक्स विल बी एक्स स्क्वेअर. इट इज स्क्वेअर बेस अँड वी नो दॅट एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू साईड स्क्वेअर. मग इथे साईड आपण एक्सने डिनोट केल्यामुळे बेसचा एरिया मिळाला ए स्क्वेअर. अजून कोणत्या 4 साईड इथे इन्क्लूड असतील? या लॅटरल सरफेस एरियाच्या या ज्या व्हर्टिकल साईड आहेत 1, 2 आणि ही फ्रंटची एक 4. आता प्रत्येक याचा एक साईड एक्स आहे, एक साईड वाय आहे. इथे पण एक साईड एक्स आहे, एक साईड ही वाय आहे. कारण लेंथ एक्स आहे आणि हाईट किती आहे? वाय. म्हणजे ब्रेडथ किती आहे? वाय. आपण कोणाबद्दल बोलतोय? लॅटरल सरफेस एरिया. लॅटरल सरफेस एरियाचे 4 फेसेसमध्ये लेंथ इज एक्स अँड ब्रेडथ इज व्हॉट? वाय. मग याचा एरिया होईल एक्स इंटू वाय. पण असे 4 फेसेस आहे म्हणून इथे 4 घ्यावं लागेल. इज इक्वल टू 192. होप यू आर गेटिंग इट. आता एक फेस ओपन टॉप आहे म्हणजे एक आहे बेसचा एरिया झाला एक्स स्क्वेअर आणि बाकीच्या 4 फेसेसचा एरिया झाला 4xy. आपल्याला या कंडिशनचा वापर करून वायला इन टर्म्स ऑफ एक्स कन्व्हर्ट करायचं आहे. हा 4xy आपण जशाला तसा ठेवू. हा 192 ॲज इट इज. हा प्लस एक्स स्क्वेअर इकडे होईल मायनस एक्स स्क्वेअर, विच इम्प्लाइज दॅट y will be equals to 192 minus x square. keep it as it is. हा 4x इकडे मल्टिप्लाय इकडे आला तर डिवायडेड होईल. इन दिस वे वी हॅव कन्व्हर्टेड y इन टर्म्स ऑफ x. एकदा y ची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ x झाली की मग आपण कशाकडे फोकस करू? व्हॉल्यूमकडे, कारण व्हॉल्यूमच आपल्याला मॅक्झिमाइज करायचं आहे. सो देअरफॉर व्हॉल्यूम ऑलरेडी आपण कशाने डिनोट केलाय? v ने. सो देअरफॉर व्हॉल्यूम v इज इक्वल्स टू. आता व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय? बॉक्सचा व्हॉल्यूम असतो
लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. इथे जर बघितलं लेंथ पण एक्स आहे, ब्रेड्थ पण एक्स आहे, आणि हाईट आपण कशाने डिनोट केली, वाय ने. सो एक्स इंटू एक्स इज एक्स स्क्वेअर, कीप इट ॲज इट इज. आता वायची व्हॅल्यू, ही वायची व्हॅल्यू जी मिळाली ती आपण सबस्टिट्यूट करतोय 192 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन 4x, इजंट इट. सो विच इज इक्वल्स टू, आता इथे जर आपण ऑब्झर्व केलं तर हा x आणि यातला एक x कॅन्सल झाला तर इथे मिळेल x, इजंट इट. चला परत याला सिम्प्लिफाय केलं तर हा 1/4 डिनॉमिनेटरमध्ये हा कॉन्स्टंट आहे 4 एका साईडला घेतला तर x इंटू 192 इज 192x आणि x इंटू मायनस एक्स स्क्वेअर विल बी मायनस एक्स क्यूब. ही कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला, व्हॉल्यूमची इन टर्म्स ऑफ x. आणि जी गोष्ट आपल्याला मॅक्झिमाइज किंवा मिनिमाइज करायची असते तो असतो आपला एफ ऑफ एक्स. मग आपल्याला व्हॉल्यूमच मॅक्झिमाइज करायचा आहे, म्हणजे व्हॉल्यूम कोण असेल आपला एफ ऑफ एक्स. सो लेट एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू, काय मिळाली एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू मग 1/4 192x minus x cube. Once the value of f of x is known to us, then to apply second derivative test we will require first order derivative and second order derivative. मग आपण इथे f dash of x first order derivative काढतोय. 1/4 is a constant term, keep it as it is. Derivative of 192x is 192 आणि x cube चा derivative होईल 3x square. Once the value of first order derivative is known to us, then find out second order derivative, means f double dash of x will be equals to 1/4 is a constant term. Now let us try to find out its differentiation. 192 चा derivative 0 आणि इथे minus 3 जशाला तसा x square चा derivative 2x. 2x into minus 3 is minus 6x. याला जर आपण सिम्प्लिफाय केलं तर बघा काय मिळेल इथे. So these two numbers are divisible by 2. 2 2s and 2 3s. म्हणजेच minus 3x upon 2. ही कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला, f डबल डॅशची. एकदा f डॅश ऑफ x आणि f डबल डॅश ऑफ x मिळाला तर आपण कशाची व्हॅल्यू फाइंड करतोय, वी आर फाइंडिंग सच व्हॅल्यू ऑफ व्हेरिएबल वेअर फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी इक्वल्स टू 0, मीन्स f डॅश ऑफ x इज इक्वल टू 0. f डॅश ऑफ x कधी 0 असेल, f डॅश ऑफ x इज 0 इफ इट्स व्हॅल्यू इज 0. काय त्याची व्हॅल्यू, 1/4 इंटू 192 मायनस 3x स्क्वेअर विल बी इक्वल्स टू 0. याला सिम्प्लिफाय करून आपण अशा एक्सच्या किमती फाइंड करू की जिथे f डॅश ऑफ x 0 मिळेल. ओके, आता इथे जर आपण ऑब्झर्व केलं हा 4 डिवायडेड आहे, इकडे 0 ला मल्टिप्लाय झाला तर 0 होईल. 192 मायनस 3x स्क्वेअर विल बी इक्वल्स टू 0, विच इम्प्लाइज दॅट 192 इज इक्वल टू हा मायनस 3x स्क्वेअर इकडे होईल प्लस 3x स्क्वेअर, विच इम्प्लाइज दॅट आता दोन्ही साईडला 3 ने डिवाइड करू कारण इथे x स्क्वेअरचा कोएफिशियंट 3 आहे. 3 ने डिवाइड केलं तर इकडे मिळेल x स्क्वेअर आणि 192 ला जर 3 ने डिवाइड केलं तर मिळेल 64, विच इम्प्लाइज दॅट दोन्हीकडे जर स्क्वेअर रूट घेतले तर x ची व्हॅल्यू मिळेल 8. आपण x ची व्हॅल्यू 8 यामुळे घेतोय की x हा पॉझिटिव्ह आहे. x हा का पॉझिटिव्ह आहे, बिकॉज इट इज द साइड ऑफ द स्क्वेअर अँड वी नो दॅट साइड कॅनॉट बी निगेटिव्ह. म्हणून इथे आपण निगेटिव्ह रूट नाही घेतला, नाही तर स्क्वेअर रूट घेतलं तर इकडे प्लस ऑर मायनस 8 यायला पाहिजे होतं, पण आपण फक्त प्लस 8 कन्सिडर केलं बिकॉज x रिप्रेझेंट व्हॉट, साइड ऑफ स्क्वेअर बेस आणि साइड ही कधी निगेटिव्ह असू शकत नाही, म्हणून x ची व्हॅल्यू घेतली आपण 8. वन्स द व्हॅल्यू ऑफ x इज नोन टू अस, फाइंड द व्हॅल्यू ऑफ f डबल डॅश ऑफ x. व्हेन x इज इक्वल्स टू 8, f डबल डॅश ऑफ 8 विल बी इक्वल्स टू, म्हणजेच आपण x ची व्हॅल्यू किती सबस्टिट्यूट करतोय 8. कशामध्ये, f डबल डॅश हीच आहे की नाही बघा. f डबल डॅशची व्हॅल्यू काय, f डबल डॅशची व्हॅल्यू मायनस 3 इंटू x, पण x ची व्हॅल्यू आपण 8 टाकली डिवायडेड बाय 2. इथे जर बघितलं तर 8 3 24, 24 अपॉन 2 विल बी इक्वल्स टू 12, म्हणजे इथे मिळते -12 अँड इझिली वी कॅन से दॅट दिस व्हॅल्यू इज निगेटिव्ह. एकदा जर का f डबल डॅश निगेटिव्ह आला तर आपण सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट प्रमाणे काय कन्क्लुजन असेल, f ऑफ x इज व्हॉट, मॅक्झिमम. f ऑफ x इज मॅक्झिमम ॲट x इज इक्वल्स टू 8. f ऑफ x मॅक्झिमम म्हणजे कोण हो, व्हॉल्यूम इज मॅक्झिमम व्हेन x इज इक्वल टू 8. आता आपल्याला x मिळाला म्हणजेच कोण मिळाला, साइड ऑफ द स्क्वेअर बेस. आपल्याला डायमेन्शन्स फाइंड करायचे. एक डायमेन्शन हाईट आपण कशाने डिनोट केली, y ने. सो व्हेन x इज इक्वल्स टू 8, लेट अस ट्राय टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ y.
आत्ताच आपण बघितलं y काय मिळाला होता आपल्याला, y ची व्हॅल्यू होती 192 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन 4x. 192 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन 4x. यामध्ये आपण x ची व्हॅल्यू किती सबस्टिट्यूट करतोय, 8. सो 8 स्क्वेअर अपॉन 4 into 8. So let us simplify it and check what we are getting. डिनॉमिनेटर मध्ये आपल्याला न्यूमरेटर मध्ये 192 मायनस 8 स्क्वेअर म्हणजे 64. 192 मायनस 64 अपॉन 4 into 8 is 32. So which is equals to, यांचा जर डिफरन्स घेतला तर तो येतोय 128 अपॉन 32. अँड वी नो दॅट 32 4 जा 128 म्हणजे y ची व्हॅल्यू मिळाली 4. अशा पद्धतीने आपल्याला x ची पण व्हॅल्यू मिळाली आणि y ची पण व्हॅल्यू मिळाली. x म्हणजे साइड ऑफ द स्क्वेअर बेस आणि y म्हणजे हाईट. सो हेन्स वी कॅन से दॅट व्हॉल्यूम ऑफ बॉक्स इज लार्जेस्ट म्हणजे काय, मॅक्झिमम, वेन साइड ऑफ स्क्वेअर बेस इज 8 सेंटीमीटर and height of box is, height of box आपण y ने डिनोट केला होता, म्हणजे height of box is what, 4 centimeter. And these are nothing but dimensions of the box so that its volume is largest. Largest means what, maximum. In this way we have completed this example. Now see the example number 18. In the 18th example, the profit function p of x of a firm selling x atoms per day is given by. म्हणजे इथे प्रॉफिट फंक्शन आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला फंक्शन तयार करण्याची मेहनत घ्यायची नाही आहे. मग क्वेश्चन आहे, फाइंड द नंबर ऑफ ॲटम्स. नंबर ऑफ ॲटम्स कशाने डिनोट केले, त्यांनी एक्सने. ऑलरेडी म्हणजे आपल्याला अशी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची की जिथे प्रॉफिट काय असेल, मॅक्झिमाइज. फाइंड द नंबर ऑफ ॲटम द फर्म शुड मॅन्युफॅक्चर टू गेट मॅक्झिमम प्रॉफिट. प्रॉफिट मॅक्झिमाइज करायचं असेल तर किती ॲटम्स सोल्ड केले पाहिजे, आणि नंबर ऑफ ॲटम्स कशाने डिनोट केले, एक्सने. म्हणजे आपल्याला अशी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे की जिथे पी ऑफ एक्स हा काय असेल, मॅक्झिमम. अँड फाइंड द मॅक्झिमम प्रॉफिट. मग आपल्याला किती ॲटम्स सेल केल्यानंतर प्रॉफिट मॅक्झिमाइज होतो हे जर माहीत झालं तर ती एक्सची व्हॅल्यू इथे पी ऑफ एक्समध्ये जर आपण सबस्टिट्यूट केली तर मग आपल्याला maximum profit पण मिळेल. So let us try to solve this example. In this case, p of x represents what? The profit function. The profit function p of x is given as. So this profit function is already given and its value is equal to 150 minus x into x minus 1625. आता आपल्याला फंक्शन्स बनवायची एफर्ट्स, फंक्शन बनवण्यासाठी एफर्ट्स नाही घ्यायचं आहे, म्हणून मग आपल्याला डिरेक्टली सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट अप्लाय करायची आहे. म्हणजेच आपण मग फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढणार. पण फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फाइंड करण्याच्या पहिले आपण काय करू, डेरिव्हेटिव्ह इझिली फाइंड करण्यासाठी या एक्सने या ब्रॅकेटमधल्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय करू. एक्स इंटू 150 विल बी इक्वल्स टू 150x minus x into x will be equals to x square minus 1625. keep it as it is. चल आता आपण याला डिफरेंशिएट करतोय. what is the derivative of 150x will be equals to 150 minus derivative of x square will be equals to 2x and derivative of this constant term will be equals to 0. In this way we have got first order derivative. Now to find out second order derivative, again we are differentiating it. Derivative of 150 will be equal to 0 and derivative of minus 2x will be equal to minus 2. In this way we have got first order derivative also and second order derivative also. Now we are finding such value of x where p dash of x will be equals to 0. आता आपण सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्टमध्ये आपल्याला माहिती आहे, आपल्याला अशा एक्सच्या किमती काढायच्या की जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजेच काय, 150 मायनस 2x हा 0 असेल. सो दॅट इज इफ इथे जर बघितलं आपण 150 या साईडला ठेवू आणि हा मायनस 2x अदर साईडला होईल प्लस 2x, विच इम्प्लाइज दॅट x इज इक्वल टू, दोन्ही साईडला जर 2 ने डिवाइड केला तर इथे 2 कॅन्सल होईल आणि इकडे 150 अपॉन 2 विल बी इक्वल टू 75. आपल्याला x ची व्हॅल्यू मिळाली. फॉर धिस व्हॅल्यू ऑफ x, या एक्सच्या किमतीसाठी आपल्याला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे फाइंड करायचं आहे. तर ही सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू आहे
So P double dash means second order derivative at x is equal to 75 will be equals to -2, and easily we can say that this value is negative. And जर second order derivative negative असेल तर आपलं conclusion काय असेल, that P of x is what? Maximum. So therefore by second derivative test काय मिळेल आपल्याला? P of x is maximum at x is equal to 75. ओके, आता ही कंडिशन माहिती झाली की P of x मॅक्झिमम कधी आहे. आता आपल्याला काय काढायचं? मॅक्झिमम प्रॉफिट. सो देअरफॉर मॅक्झिमम प्रॉफिट इज इक्वल्स टू, आता हा P of x म्हणजे कोण आहे? प्रॉफिट आहे. मग या एक प्रॉफिटमध्ये हा प्रॉफिट कधी मॅक्झिमाइज होतो? जर x ची किंमत किती असेल? 75. हे आपण प्रूफ केलेलं आहे. मीन्स दिस P of x इज मॅक्झिमम इफ x इज इक्वल टू 75. x म्हणजे कोण? नंबर ऑफ ॲटम्स, म्हणजे किती ॲटम सेल केले तर प्रॉफिट मॅक्झिमाइज होतो? 75. मग जिथे जिथे आपल्याला x दिसतो तिथे तिथे x ची किंमत 75 टाका. कशामध्ये? P of x मध्ये, कारण P of x हा प्रॉफिट आहे आपला. चला इथे पहिला x हा आपण 75 ने रिप्लेस केलाय इनटू again x means 75 minus 1625, keep it as it is, so which is equal to, check करा इथे हा डिफरन्स किती येतो? 150 minus 75 will be equal to 75 into 75, keep it as it is, minus 1625, keep it as it is. 75 into 75, we know that square of 75 is 5625 minus 1625, keep it as it is, and easily we can say that their difference will be equals to 4000, isn't it? म्हणजेच मॅक्झिमम प्रॉफिट किती झाला? 4000. आणि हा प्रॉफिट मॅक्झिमम कधी होतो? जर x ची व्हॅल्यू 75 असेल. x कोण? नंबर ऑफ ॲटम्स. सो देअरफॉर प्रॉफिट इज मॅक्झिमाइज इफ 75 atoms are manufactured and हा कोण आहे? 4000 maximum profit, and maximum profit is how much? ₹4000. In this way we have got our both required value. पहिले काय म्हटलं होतं? प्रॉफिट मॅक्झिमाइज होण्यासाठी किती ॲटम सेल करावे लागतील? सो 75 ॲटम्स आर मॅन्युफॅक्चर्ड. एवढे ॲटम जर मॅन्युफॅक्चर केले तर प्रॉफिट मॅक्झिमाइज होतो, आणि तो मॅक्झिमम प्रॉफिट किती असेल? ₹4000. In this way we have completed this example. Now see in the example number 19th, what we have to find out? Find out two numbers whose sum is 15. And when the square of one multiplied by the cube of other is maximum. म्हणजेच इथे आपल्याला दोन नंबर असे घ्यायचे की ज्यांची सम किती असेल? 15. सो ट्राय टू अंडरस्टँड हियर. आपण जर एक नंबर x ने डिनोट केला, सो लेट वन पार्ट ऑफ 15 बी x, तर मग अदर पार्ट काय होईल? अदर पार्ट विल बी इक्वल्स टू 15 मायनस x, isn't it? एक पार्ट जर x असेल तर दुसरा पार्ट डेफिनेटली 15 मायनस x असेल. जसं की 15चा एक पार्ट जर 5 असेल तर दुसरा पार्ट 15 मायनस 5 म्हणजेच किती असेल? 10. म्हणजे एक पार्ट जर x असेल तर दुसरा किती असेल? 15 मायनस x. होप you are getting it. So it is nothing but very easy to understand. आता आपण आपल्या एक्झाम्पल कडे फोकस करू. स्क्वेअर ऑफ 1 मल्टिप्लाइड बाय द क्यूब ऑफ अदर. मग यापैकी एका पार्टचा क्यूब आणि दुसऱ्या पार्टच्या स्क्वेअरचा मल्टिप्लिकेशन घ्यायचं आपल्याला. सो देअरफॉर मल्टिप्लिकेशन ऑफ स्क्वेअर ऑफ 1 अँड क्यूब ऑफ अदर इज इक्वल्स टू. आता आपल्याकडे दोन पार्ट अवेलेबल आहे. एक आहे x आणि दुसरा आहे 15 मायनस x. एकाचा स्क्वेअर आणि दुसऱ्याचा क्यूबचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर मग इथे बघा आपण याचा काय घेऊया? क्यूब घेऊया, x क्यूब, आणि याचा काय घेऊया? स्क्वेअर. याचा स्क्वेअर किती येईल? 15 मायनस एक्स होल ब्रॅकेट स्क्वेअर, आणि यांचं काय घेतोय आपण? मल्टिप्लिकेशन. मीन्स वी आर टेकिंग मल्टिप्लिकेशन ऑफ स्क्वेअर ऑफ वन नंबर अँड क्यूब ऑफ अनदर नंबर. कोणाचा क्यूब आणि कोणाचा स्क्वेअर घ्यायचा हे आपली चॉईस आहे. तर मी इथे काय केलं? एक्सचा क्यूब घेतलाय आणि या सेकंड पार्टचा स्क्वेअर घेतलाय, आणि यांचं आता आपण मल्टिप्लिकेशन काढू. मल्टिप्लिकेशन फाइंड करण्यासाठी
पहिले याचं एक्सपान्शन फाइंड करावं लागेल, a मायनस बी होल ब्रॅकेट स्क्वेअर. सो a स्क्वेअर मीन्स 15 स्क्वेअर इज 225 मायनस 2ab, ab म्हणजे 15 इंटू एक्स इज 15x आणि 2ab म्हणजे 30x प्लस बी स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर. एक्सपान्शन माहिती झालं तर या ब्रॅकेटमधल्या सगळ्याच टर्म्सला एक्स क्यूबने मल्टिप्लाय करा. पहिल्या टर्मला एक्स क्यूबने मल्टिप्लाय केलं तर 225 एक्स क्यूब मायनस सेकंड टर्मला जर मल्टिप्लाय केलं तर 30 एक्स रेस टू पॉवर 4 अँड लास्टली एक्स क्यूब इंटू एक्स स्क्वेअर विल बी एक्स रेस टू पॉवर 5. आणि हेच मल्टिप्लिकेशन आपल्याला मॅक्झिमाइज करायचं आहे. जी गोष्ट मॅक्झिमाइज किंवा मिनिमाइज करायची असते ती आपण एफ ऑफ एक्सने डिनोट करतो. लेट एफ ऑफ एक्स विल बी इक्वल्स टू 225 एक्स क्यूब मायनस 30 एक्स रेस टू पॉवर 4 x raised to power 4 plus x raised to power 5. Once the value of f of x is known to us, then second part is to apply the second derivative test, and to apply the second derivative test we will require first order derivative and second order derivative. Check करायचे या टर्मचा डेरिव्हेटिव्ह येईल. फर्स्ट टेक दिस पॉवर 3 ॲज अन कोइफिशियंट. 3 याला जर मल्टिप्लाय झाला 225 इंटू 3 विल बी 675 डिक्रीज पॉवर बाय 1 मायनस आता हा 4 कशाला मल्टी होईल 30ला, म्हणजे इथे मिळेल 120 एक्स क्यूब प्लस अगेन हियर टेक द पॉवर ॲज कोइफिशियंट अँड डिक्रीज पॉवर बाय 1. जस्ट सिम्पली वी आर फाइंडिंग फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. नाउ लेट अस ट्राय टू फाइंड आउट सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. एफ डबल डॅश ऑफ एक्स विल बी इक्वल्स टू. सो वेल हियर फर्स्ट टेक दिस पॉवर 2 ॲज अन कोइफिशियंट. पॉवर जर कोइफिशियंट मध्ये घेतला तर 625 ला मल्टिप्लाय होईल, म्हणजे इथे मिळेल 1350 अँड डिक्रीज पॉवर बाय 1 म्हणजे पॉवर एक्स. हियर ऑल्सो टेक दिस पॉवर 3 ॲज अन कोइफिशियंट. 3 इंटू 120 विल बी इक्वल टू 360 डिक्रीज पॉवर बाय 1. इथे पण हा पॉवर 4 कोइफिशियंट मध्ये घेतला तर 5 ला मल्टिप्लाय होईल. 5 इंटू 4 इज 20 डिक्रीज पॉवर बाय 1. सो न्यू पॉवर विल बी 3. So which is equals to. Now easily we can observe that from every term we are able to take 10 common घेता येईल आणि सगळ्या टर्म मधून x पण कॉमन घेता येईल. इफ वी आर टेकिंग x and 10 means 10x कॉमन फ्रॉम ऑल द टर्म. इथे चेक करा काय मिळेल 135 मायनस इथे मिळेल 36x आणि या ठिकाणी मिळेल 2x स्क्वेअर. Just simply we have taken 10x common from all the terms. So in this way we have got the value of second order derivative. आता आपल्याला अशी x ची किंमत फाइंड करायची आहे की जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय असेल 0. सो फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह इज 0 ओनली इफ इट्स व्हॅल्यू इज इक्वल्स टू 0. चेक करा इथे काय फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विच इज नथिंग बट 675 एक्स स्क्वेअर मायनस 120 x cube plus 5x raised to power 4 is equals to 0. That is if आता आपल्याला याला सिम्प्लिफाय करून x ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो इझिली वी कॅन ऑब्झर्व दॅट ऑल द टर्म्स इन दिस इक्वेशन आर डिव्हिजिबल बाय 5 ऑल्सो अँड इव्हन डिव्हिजिबल बाय एक्स स्क्वेअर ऑल्सो, इजंट इट. तर आपण यातून 5x स्क्वेअर जर कॉमन घेतला सगळ्या टर्म मधून तर इथे 5 कॉमन घेतला 625 मधून तर मिळेल 135 मायनस इथून जर 5 कॉमन घेतला तर मिळेल 24x. आपण x स्क्वेअर पण कॉमन घेतोय. इथून 5 कॉमन घेतला तर कोइफिशियंट मध्ये मिळेल 1 आणि x रेस टू पॉवर 4 मधून x स्क्वेअर कॉमन घेतला तर इथे रिमेनिंग टर्म असेल x स्क्वेअर इज इक्वल टू 0. सो दिस इम्प्लाइज दॅट 5x स्क्वेअर इज इक्वल्स टू 0 और x स्क्वेअर मायनस 24x plus 135 will be equals to 0. So this implies that x is equals to 0 or let us simplify this quadratic equation and see what we are getting here. So x square, keep it as it is. We are finding factors of 125 such that addition will be equals to what? 24. So here we can say that 15 into 9 will be equals to 125. यांची ॲडिशन -24 आली पाहिजे म्हणून या दोन्ही ठिकाणी मायनस घ्यावं लागेल. म्हणजेच आपल्याला 24x ला कसं स्प्लिट अप करावं लागेल 15x मायनस 9x प्लस 135 इज इक्वल्स टू 0. कीप इट ॲज इट इज. पहिल्या दोन टर्म्समधून आपण काय कॉमन घेऊ शकतो x, तर इथे मिळेल x मायनस 15. लास्ट टू टर्म मधून आपण जर -9 कॉमन घेतला तर इथे मिळेल x मायनस 15 इज इक्वल टू 0. परत
आपण 9 जर x मायनस 15 जर कॉमन घेतला दोन्ही टर्ममधून, तर आपल्याला पहिला फॅक्टर मिळेल x मायनस 9 इज इक्वल टू 0, विच इम्प्लाय दॅट x मायनस 9 इज इक्वल टू 0 or x minus 15 is equals to 0. So this implies that x is equals to 9 or x is equals to 15. आता जर इथे आपण बघितलं की x ची व्हॅल्यू जर 0 घेतली, सो व्हेन x is equals to 0, तर आपला f of x जो आहे तो 0 होतो का चेक करा. f of x च्या प्रत्येक टर्ममध्ये कोण आहे, x आहे. त्यामुळे इथे काय होईल, f of x बिकम 0, म्हणजेच आपण x इज इक्वल टू 0 घेऊ शकत नाही, कारण f ऑफ x जर 0 झाला तर प्रोडक्ट मॅक्झिमाइज होणारच नाही. आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ प्रोडक्ट मॅक्झिमाइज करायचं आहे, म्हणजेच f ऑफ x हा 0 नसला पाहिजे. जर मी x ची व्हॅल्यू दुसरी व्हॅल्यू जर 15 घेतली, तर हे सिम्प्लिफाय करण्याच्या आधी जर आपण वर गेलो, इथे जर x ची व्हॅल्यू 15 सबस्टिट्यूट केली आपण या एक्सप्रेशनमध्ये, तर 15 मायनस 15 काय मिळतंय, 0 मिळतंय आपल्याला. आणि 0चा स्क्वेअर 0, 0 इंटू एनी टर्म इज 0, म्हणजे आपल्याला जी गोष्ट मॅक्झिमाइज करायची ती परत 0 होतीये. आणि ही व्हॅल्यू आपण कशाने डिनोट केली, f ऑफ एक्सने. सो f ऑफ x इज इक्वल टू 0. So when x is equal to 15 also f of x is 0, when x is equal to 0 also f of x is 0. So therefore x cannot be equal to 0 and x cannot be equal to 15, means which implies that x will be equals to, तिसरी व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली होती, 9. आता x ज्यावेळेस 9 आहे त्यावेळेस सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय येतो ते चेक करायचं आहे आपल्याला. सो व्हेन x will be equals to 9, at that time f double dash of 9 will be equals to, so let us see here, 10 into 9. इथे काय मिळेल, आपण या ठिकाणी व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतोय. 10 into 9, 10 into 9. इथे ब्रॅकेटमध्ये मिळते आपल्याला 135 मायनस 36 into 9 प्लस 2 into 9 स्क्वेअर. ओके, सो विच इज इक्वल्स टू, इथे बाहेर 10 into 9 ला 90 लिहिता येईल. या सगळ्या टर्म्स जर आपण ऑब्झर्व केल्या व्यवस्थित, तर सगळ्या टर्म्समधून आपण 9 कॉमन घेऊ शकतो. जर पहिल्या टर्ममधून 9 कॉमन घेतला, म्हणजे 135 मधून जर 9 कॉमन घेतला, तर इथे उरेल 15. इथे जर 9 कॉमन घेतला तर मिळेल -36. इथे जर 9 कॉमन घेतला तर आपल्याला मिळतोय 9 into 2 18, isn't it? So which is equals to, हे मिळेल 90 into 9 will be 810. आणि इथे जर बघितलं आपण 18 प्लस 15 will be 33. 33 मायनस 36 will be -3. आणि या दोन नंबरमध्ये एक नंबर हा पॉझिटिव्ह आहे आणि एक नंबर निगेटिव्ह आहे. अँड वी नो दॅट प्रोडक्ट ऑफ अनलाईक साइन नंबर विल बी निगेटिव्ह, म्हणजेच एफ डबल डॅश काय आला, निगेटिव्ह आला. आणि एफ डबल डॅश जर निगेटिव्ह आला तर सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट काय सांगते, एफ ऑफ एक्स इज मॅक्झिमम. सो देअरफॉर बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट वी कॅन से दॅट एफ ऑफ एक्स इज मॅक्झिमम व्हेन x इज इक्वल्स टू 9. आता x इज इक्वल्स टू 9 असते वेळेस ऑदर पार्ट काय आहे, सो ऑदर पार्ट विल बी इक्वल्स टू 15 मायनस x होता, म्हणजेच 15 मायनस 9 विल बी इक्वल टू 6. मीन्स व्हॉट इज द फर्स्ट पार्ट ऑफ 15, 9, अँड व्हॉट इज द सेकंड पार्ट ऑफ 15 will be 6, so that f of x is maximum, means our required value is maximum. So therefore required value is maximum when two parts of 15 are 9 and 6. In this way we have got two parts of 15, so that required value, कोण होती वो required value, it is multiplication of what, square of one number and cube of another number. Means we can say that multiplication of two parts of 15 is maximum when one part is 9 and another part is what, 6. So required value is maximum when x is equal to 9 or x is equal to, means other part will be equals to 6. In this way we have completed this exam. Now see the example number 20. In this example we have to show that amongst the rectangles of given area the square has the least perimeter. मग आपण पहिले काय करू, एक रेक्टँगल कन्सिडर करू. सो लेट अस कन्सिडर हियर वन रेक्टँगल. So let us suppose that this will be say one rectangle,
आता रेक्टँगल आहे म्हणजे याला लेंथ पण असेल आणि ब्रेड्थ पण असेल. सो लेट अस डिनोट इट्स लेंथ बाय एक्स. लेट अस डिनोट इट्स लेंथ बाय एक्स अँड ब्रेड्थ बाय व्हॉट वाय. आता आपली कंडिशन कशाशी रिलेटेड आहे, एरिया आणि पेरीमीटर. एरिया ए ने डिनोट करू, पेरीमीटर पी ने डिनोट करू. आणि आपल्याला पेरीमीटर लीस्ट दाखवायचं आहे. लीस्ट दाखवायचं आहे म्हणजे पेरीमीटर काय करायचं आहे, मिनिमाइज. आणि जी गोष्ट मिनिमाइज किंवा मॅक्झिमाइज करायची असते तो असतो आपला एफ ऑफ एक्स. म्हणजे पी ची व्हॅल्यू म्हणजेच एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू म्हणजेच पेरीमीटर हा कम्प्लिटली कशामध्ये असला पाहिजे, एक्समध्ये. मग इथे दोन डायमेन्शन्स आल्या, एक एक्स आणि एक वाय. म्हणजे लेंथ आपण एक्सने डिनोट केली, ब्रेड्थ वायने. मग एक्झाम्पलमध्ये एक कंडिशन असते जिच्या मदतीने आपण वायला कशात कन्वर्ट करतो, एक्समध्ये. जे काही आपण सपोज केलंय सुरुवातीला ते लिहून घेऊ. लेट एक्स बी द length, y be the breadth, a be the area and p be the perimeter of rectangle. So therefore आता सगळ्यात पहिले आपण area find करू. So therefore area will be equals to, we know that area is equal to length into breadth means x into y, which implies that y is equals to a upon x. अशा पद्धतीने आपल्याला y ची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ x मिळाली. अँड आता आपण काय करूया, आपली रिक्वायर्ड व्हॅल्यू जी आहे, जिला आपल्याला मिनिमाइज करायचे, तो म्हणजे पेरीमीटर. सो पेरीमीटर विल बी इक्वल्स टू व्हॉट इज द फॉर्म्युला, ट्वाइस लेंथ प्लस ब्रेड्थ. लेंथ आपण एक्सने डिनोट केली, ब्रेड्थ कशाने डिनोट केली, वायने. सो विच इज इक्वल टू ट्वाइस कीप इट ॲज इट इज, एक्स ऑल्सो ॲज इट इज. आता वायची व्हॅल्यू, आत्ताच आपण वायची व्हॅल्यू किती काढली, ए अपॉन एक्स. ए अपॉन एक्स. अशा पद्धतीने आपल्याला पेरीमीटर मिळालं आहे आणि पेरीमीटरच आपल्याला मिनिमाइज करायचं आहे. म्हणजे पेरीमीटर हा असला पाहिजे आपला एफ ऑफ एक्स. सो लेट अस डिनोट दिस व्हॅल्यू ऑफ पेरीमीटर बाय एफ ऑफ एक्स. मीन्स हिअर एफ ऑफ एक्स विल बी इक्वल्स टू 2 into x plus a upon x. So in this way we have got the value of f of x. एकदा f of x मिळाला की सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह टेस्ट अप्लाय करण्यासाठी f dash of x लागेल आणि f double dash of x लागेल. Now to find out value of f dash of x, we have to differentiate this function. 2 is a constant term, keep it as it is. What is derivative of x? 1. इथे a constant आहे आणि 1 upon x चा डेरिव्हेटिव्ह किती होईल, -1 upon x square. In this way we have got value of f dash of x. Now let us try to find out f double dash. 2 जशाला तसा ठेवा. a हा कॉन्स्टंट टर्म आहे, त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. मायनस ए पण जशाला तसा. आता इथे रिमेनिंग टर्म जर आपण ऑब्झर्व केली तर 1 अपॉन एक्स स्क्वेअर. 1 अपॉन एक्स स्क्वेअरला मी एक्स रेज टू पॉवर -2 लिहू शकतो. मग याचा डेरिव्हेटिव्ह फर्स्ट एक पॉवर ॲज कोइफिशियंट डिक्रीज पॉवर बाय 1. सो -2 अपॉन ही टर्म जर डिनॉमिनेटरमध्ये घेतली तर एक्स क्यूब मिळेल. म्हणजेच आपल्याला 1 अपॉन एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह मिळतोय -2 अपॉन एक्स क्यूब. सो विच इज इक्वल्स टू 2 keep it as it is. इथे ब्रॅकेटमध्ये मायनस इंटू मायनस विल बिकम प्लस 2a अपॉन एक्स क्यूब. सो विच इज इक्वल्स टू 2 into 2 will become 4. 4a upon x cube will be the value of second order derivative. Now we are finding such value of x where f dash of x will be equals to 0. So now let us try to find out value of f dash of x. Value of x where f dash of x will be equal to 0. आता f dash of x कधी 0 होईल, जर त्याची व्हॅल्यू 0 होईल. काय व्हॅल्यू f dash of x ची, 2 into 1 minus a upon x square will be equals to 0. That is if आता दोन्ही साईडला 2 ने जर डिव्हाइड केलं तर इकडे 1 minus a upon x square मिळेल is equal to 0. That is if 1 keep it as it is. ही मायनस टर्म या साईडला होईल पॉझिटिव्ह a अपॉन एक्स स्क्वेअर. विच इम्प्लाइज दॅट इथे जर इझिली ऑब्झर्व केलं आपण, हा एक्स स्क्वेअर इकडे 1 ला मल्टिप्लाय होईल. मीन्स एक्स स्क्वेअर इज इक्वल्स टू a. विच इम्प्लाइज दॅट x इज इक्वल्स टू रूट a. एक्स कोण आहे, साईड आहे. लेंथ कॅनॉट बी निगेटिव्ह, म्हणून आपण इथे निगेटिव्ह व्हॅल्यू कन्सिडर केलेली नाही. वन्स द व्हॅल्यू ऑफ एक्स इज नोन टू अस, फॉर दिस व्हॅल्यू ऑफ एक्स check that second order derivative is positive or negative. So when x is equals to root a, f double dash of x will be equals to, हाच आहे आपला f double dash 4a
अपॉन एक्सची व्हॅल्यू मी √a टाकतोय आणि √a क्यूब. आता √a पॉझिटिव्ह आहे म्हणजेच त्याचा क्यूब पण पॉझिटिव्ह असणार आणि न्यूमरेटर 4 इंटू ए हा एरिया आहे म्हणजे न्यूमरेटर पण पॉझिटिव्ह आणि डिनॉमिनेटर पण पॉझिटिव्ह म्हणजेच एफ डबल डॅश काय झाला पॉझिटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर पॉझिटिव्ह आली सो आवर सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट सेज दॅट एफ ऑफ एक्स इज मिनिमम. सो बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट we can say that f of x is minimum at x is equals to √a. मग आपल्याला x ची व्हॅल्यू मिळाली म्हणजे लेंथ मिळाली. लेंथची व्हॅल्यू जर √a असेल तर f of x मिनिमम असतो. f of x म्हणजे कोण पेरिमीटर. आता आपण y ची व्हॅल्यू फाइंड करू. when x is equals to √a let us try to find out value of y implies that y is equals to. चला चेक करा y कोण आहे a अपॉन x. तर इथे y मिळेल आपल्याला a अपॉन x विच इज इक्वल टू a अपॉन पण x ची व्हॅल्यू किती आहे √a. सो विच इज इक्वल्स टू a अपॉन √a विल बी इक्वल्स टू √a म्हणजेच a पण √a आणि y पण √a. सो दिस इम्प्लाय दॅट x and y are equal. X and y are equal means length and breadth are equal. Length and breadth are equal means rectangle becomes what? Square. Rectangle becomes square. म्हणजेच आपल्याला काय रिझल्ट मिळाला की ज्यावेळेस रेक्टँगल हा स्क्वेअर असतो त्यावेळेस पेरिमीटर ही काय असते मिनिमम. हेन्स वी कॅन से दॅट perimeter is least when a rectangle is a square. In this way we have completed this example in which we have proved that perimeter is least when rectangle is what? Square. आणि असंच एक एक्झाम्पल आधी पण बघितलं होतं आपण. जर रेक्टँगल हा स्क्वेअर असेल तर एरिया काय असतो मॅक्झिमाइज म्हणजे मॅक्झिमम पण पेरिमीटर काय असते लिस्ट. In this way we have got two important results. If rectangle becomes a square, area is maximum but perimeter is what? Least. So remember these two important results which can be helpful to you while solving objective type question. तुम्हाला MCQ सॉल्व करण्यासाठी या दोन रिझल्टचा खूप मदत होईल. इथे आपल्याला काय मिळालं पेरिमीटर काय असते लिस्ट म्हणजे मिनिमम असते जर रेक्टँगल काय असेल स्क्वेअर आणि एरिया मात्र काय असतो मॅक्झिमम इफ रेक्टँगल इज अ स्क्वेअर. Okay, so only 4 example from this exercise are remaining. आपण हे रिमेनिंग 4 एक्झाम्पल पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे व्हिडिओज तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आहे तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हे व्हिडिओ शेअर करा.